माझी सखी सविता गोलेकर यांना मी विनंती करेन, छान कविता आणि त्यांच्या छान आवाजामध्ये त्या सादर करत आहेत. सविता गोलेकर. वाटतो तितका सहज आणि सोपा नसतो जीवनाचा प्रवास. आखलेली असते चहूबाजूंनी संघर्ष, दुःख आणि वादळांची आरास. माझ्या कवितेचं शीर्षक आहे जीवन हे असंच असतं. मला तुम्हा सर्वांचं सहकार्य लागेल, करणार का? खालून आवाज आला नाही. मी जीवन हे म्हणलं की तुम्ही म्हणायचं असंच असतं. जीवन हे हवं ते मिळत नसतं, मिळतं त्यात समाधान कुठे असतं. सर्वात असूनही एकाकी भासतं, हाती न लागणाऱ्या मृगजळामागे मन मात्र धावत असतं. जीवन हे कधी दुःखाच्या निखाऱ्यांनी होरपळून निघतं, तर कधी सुखाच्या सरीत चिन्ह भिजतं. सुखदुःखाच्या आठवणींचं गाठोडं काळजात साठवून ठेवायचं असतं. कटू गोड अनुभवातून जीवन आपलं घडवायचं असतं. जीवन हे कर्तव्य सारी बजावून ध्येयाच्या मागे धावायचं असतं. लागलीच ठेच तर जखमांना कुरवडायचं नसतं. मोठ्या जिद्दीनं ध्येय आपलं गाठायचं असतं. जीवन हे फुलांच्या वाटा नसतात साऱ्यात, काट्यांवरूनही हसत हसत चालायचं असतं. हुंदका दाटून आला तरी आसवांना पापणाच्या आड लपवायचं असतं. कारण अश्रू आपले पुसणार इथं कुणी नसतं, हे कधी विसरायचं नसतं. जीवन हे आपली वाटणारी माणसं विरोधात कट रचतात. मनात तेढ ठेवून तोंडावर गोड बोलतात. यश आपलं पाहून मनात जळतात. तोंडावर गोड आणि मागे खोड हा पाठशिवणीचा खेळ खेळतात. अशा माणसांपासून जरा सावधच राहायचं असतं. जीवन हे कुणाबरोबर स्वतःला तोलायचं नसतं. मनातलं सगळंच गुपित प्रत्येकासमोर खोलायचं नसतं. कारण इथे कुणी कुणाचं नसतं, हे ध्यानात ठेवायचं असतं. स्वार्थी मुखवटे इथे निस्वार्थी पण जागोजागी फसतं. जीवन हे दिसतं तितकं सोपं नसतं, वाटतं तितकं अवघड तरी कुठे असतं. दिसतं तितकं सोपं नसतं, वाटतं तितकं अवघड तरी कुठे असतं. प्रत्येकाचं वेगवेगळं, सगळ्यांचं कुठं सेम असतं. जीवन हे म्हणून पूर्व